आवडे देवासी तो एका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस तुळशीमाळ गळा गोपीचंद टिळा हृदयी कळबळा वैष्णवांचा वारीत आणि वारकऱ्यांसाठी तुळशीमाळेचं विशेष महत्त्व आहे। विठुरायाला तुळस प्रिय आहेच, त्याचबरोबर तुळशीमाळ घालण्याची अनेक शास्त्रीय कारणे आणि फायदे सुद्धा आहेत। पंढरपूरमध्ये शेकडो वर्षांपासून इथल्या काशी कापडी समाज तुळशीमाळा बनवण्याचा व्यवसाय करत आले। पंढरपूर मंदिर परिसरातल्या प्रत्येक लहान मोठ्या व्यापाऱ्याकडे या तुळशीच्या माळा वर्षभर विकल्या जातात। आजही वारकरी संप्रदायाला लागणाऱ्या तुळशीच्या माळा काशी कापडी समाज वर्षभर हाताने बनवतात। आमचा पिढ्यानपिढी चालणारा व्यवसाय म्हणजे माळा बनवणे। ही माळा आम्ही आता जवळजवळ 100 ते 150 वर्षापूर्वीपासून बनवतोय आणि लाकूड आम्ही तुळशीचे लाकडं आणून त्याचे तुकडे करून माळा बनवतोय आणि वर्षभर आम्ही हे साठा करून आषाढ वारीत विक्रीसाठी बाहेर काढतो।